भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेने एकत्र मंत्रिमंडळ स्थापन केलं. विस्तार होत नाही यावरून टीका झाली. विस्तार झाला तरी टीका करतायत. मला असं वाटतं की सर्व जाती धर्माच्या आमदारांना सामावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व विभाग साधण्याचाही प्रयत्न केलेला आहे. मराठवाड्याला एक मंत्रिपद मिळालं, विदर्भाला 3 मिळालेत, उत्तर महाराष्ट्राला 3 मिळाले, पश्चिम महाराष्ट्रालाही मिळालेत, कोकणलाही मिळाले. आणि त्याच्यामुळं विभागीय समतोल जो असतो तो साधला गेला. केवळ महिला घेतली नाही, परंतु लगेचच मंत्रिमंडळाची वाढ होणार आहे आणि त्यामध्ये महिलांना सुद्धा प्रतिनिधित्व मिळणार आहे. शरद पवारांनी एक विधान केलंय की भाजप हा नेहमी मित्रपक्षाला संपवतो आणि त्यामुळे नितीश कुमारांनी घेतलेला निर्णय जो आहे तो योग्य वेळी घेतला. मला असं वाटतं की नितीश कुमारची पार्श्वभूमी सुद्धा आपण पाहिली पाहिजे की भाजपनं त्यांना किती वेळेस मुख्यमंत्री बनवलं आणि मुख्यमंत्री बनवल्याच्या नंतरही त्यांनी भाजपची साथ कशी सोडली. अशाच प्रकारे राष्ट्रीय जनता दलाचे अध्यक्ष लालू प्रसाद यादवनी सुद्धा त्यांना मुख्यमंत्री बनवलं आणि लालू प्रसाद यादवची साथ सुद्धा त्यांनी कशी सोडली. हा इतिहास जर पाहिला तर हा काही भारतीय जनता पार्टीचा दोष आहे असं नाही आहे. बिहारच्या जनतेनं भारतीय जनता पक्ष आणि जनता दल युनायटेडला मतं दिलं होतं. मतदाराशी गद्दारी करून त्यांनी ही केलेली हे कुठे. शरद पवार असं म्हणत आहेत की शिवसेनेचं जे चिन्ह आहे धनुष्यबाण काढून घेणं ते खरं तर एक अयोग्य आहे. ज्यावेळेस मी काँग्रेसमधून बाहेर पडलो त्यावेळेस नवीन पक्ष काढला, तसं सुद्धा शिंदे गटानं करावं, चिन्ह काढून घेणं काही योग्य नाही. नाही, आता हा निवडणूक आयोगाचा विषय, कोर्टाचा विषय, त्यामुळं यावर मी काही भाष्य करणार. काल मंत्रिमंडळामध्ये बच्चू कडूंना स्थान मिळालं नाही, त्यामुळे बच्चू कडू असं म्हणाले की हा धोका देणाऱ्यांचं राज्य आहे, जे मागून आले त्यांना पहिल्या पंक्तीत बसवलं आणि जे पहिले होते त्यांना मात्र मागून दिलं. ते बच्चू कडूचं मत आहे.